नमस्कार, आपण पाहत आहात शौर्य मराठी। जळगाव जिल्ह्यात दिनांक 29 ते 31 मार्च या कालावधीत उष्णतेची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आली आहे। त्या पार्श्वभूमीवर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात उष्माघात कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून डॉक्टरांना सज्ज राहण्याच्या सूचना अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांच्याकडून देण्यात आल्या आहेत। कक्ष क्रमांक 9 येथे हा कक्ष कार्यान्वित करण्यात आला असून या ठिकाणी 7 खाटांसह सर्व प्रकारची औषधी आणि कूलरची व्यवस्था करण्यात आली आहे। उष्णमाघात होऊ नये यासाठी नागरिकांनीही उन्हात न जाणे, भरपूर पाणी पिणे, हलके कपडे घालणे यासारखी काळजी घेणे महत्वाचे आहे। उच्च ताप येणे, मळमळ होणे, डोके दुखणे ही उष्माघाताची लक्षणे जाणू लागल्यास नागरिकांनी तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात यावे। या ठिकाणी डॉक्टरांकडून योग्य उपचार करून काळजी घेतली जाईल असे आवाहनही अधिष्ठाता डॉक्टर जयप्रकाश रामानंद यांनी केले आहे। आपल्याला माहितच आहे की सध्या उत्तर महाराष्ट्रात सर्वत्र उष्णतेची लाट आलेली आहे आणि येणाऱ्या 3-4 दिवसात असंच तापमान उच्च राहणार आहे। तर या अनुषंगाने सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेज यांनी तयारी केलेली आहे। आमच्या इथे 7 बेडचा एक उष्माघाताचा वॉर्डच आम्ही तयार केलेला आहे। इथं सर्व औषधे, कूलरची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे व उष्माघाताच्या बाबतीत तैनात राहण्याचे निर्देश सर्व डॉक्टर्सना देण्यात आलेले आहेत। मात्र उष्माघात होऊ नये याकरता नागरिकांनी देखील काही गोष्टी करणे गरजेचं आहे। जसं उन्हात जाणे टाळणे, भरपूर पाणी पिणे, हलके कपडे घालणे इत्यादी। आणि तथापि असं असूनसुद्धा जर काही उष्माघाताची लक्षणं जाणू लागली, जसं उच्च ताप येणे, मळमळणे, डोके दुखणे, तर त्यांनी तात्काळ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय येथे यावे। आमची डॉक्टरची टीम त्यांचे योग्य उपचार करेल व त्यांची काळजी घेईल।